Chick, hello, chick, hello, chick, hello. Hello.
सोयी सुविधा केली गेली आहे. तर सर्व वाहनधारकांनी कृपया करून कमिटीकडून दिल्या जाणाऱ्या प्रत्येक सूचनेचं पालन करा विनंती असेल प्रत्येक वाहनधारकांना. जाऊया ढोल ताशा पथकाकडे. ओव्हर ढोल ताशा. तिन्ही संघ विनंती करेन बीबीसी बुतेवाडी त्रिजा प्रतिसेलाचे सिरगाव तिन्ही संघांना विनंती करेन आपण मंदिरा स्फोट आपण मुक्त प्रवेश बसूया. हॅलो हॅलो
हॅलो. हॅलो. तिन्ही संघाने एक बाहेर इकडे लाईनअप करून घ्यायचंय. बीबीसीसी भुतेवाडी, त्यानंतर मंदिरा स्पोर्ट गणपतीपुळे आणि श्रीजा LIC शिरगाव. तिन्ही संघाचे संघ मालक बाहेरच्या बाजूला लाईनअप करून घ्यायचंय. थोड्याच वेळामध्ये आपण उद्घाटनाच्या दिशेला जाताना दिसू.
संदेश पावसकर यांचं आवर्जून नाव घेईन, कारण हे नियोजन करत असताना आजच सकाळी या मैदानावरती येऊन माझ्यासाठी ट्रॅक पॅन्ट भेट म्हणून दिले गेले संदेश पावसकर यांचं माझ्याकडून तरी आभार असतील. प्रमुख पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी क्रीडांगणावरती झालंय. ढोल ताशांच्या गजरामध्ये त्या अतिथी मान्यवरांचं क्रीडांगणाच्या दिशेने स्वागत केले जाईल. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ मानेवाडी आयोजित गणपती प्रीमियर लीग पर्व 6व आणि या 6व्या पर्वाची आजची पहिली रजनी आणि पहिल्या रजनीतील पहिला सामना थोड्याच वेळामध्ये सुरुवात केली जाणार. तर तिन्ही संघ आपल्याला विनंती करेन, श्रीजा LIC सिरगाव, मंदिरा स्पोर्ट आणि BBC भूतेवाडी तिन्ही संघांना विनंती करेन, प्रमुख पाहुण्यांच्या मागे आपण लाईनअप करून तिन्ही संघ क्रीडांगणाच्या दिशेने येईल याची विनंती असेल. ढोल ताशांच्या गजरामध्ये ही स्पर्धेचं आगमन केलं जाईल. याची डोळा त्याची सोळा, रंगणार पहा GPLचा महासोळा. थोड्यात नंतर स्पर्धेमध्ये शुभारंभ केला जाईल. आपले अतिथी मान्यवर क्रीडांगणाच्या दिशेने येतील. प्रमुख पाहुणे आपण पाहतोय, आपल्या व्यासपीठावरची शोभा वाढवली जाते, त्या अतिथी मान्यवर आपण व्यासपीठावरती पाहतोय. आणि ही स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते आणि प्रेक्षकांसाठी खास परभणी असेल, सुवर्ण स्मार्ट वॉच जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. म्हणजेच काय, आपण गणपती प्रीमियर लीग आणि रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह बद्दल कमेंट, लाईव्ह सबस्क्राईब जर केला तर तुमच्यासाठी स्मार्ट वॉच जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. आणि स्पर्धा तुम्ही सातत्य बघणं गरजेचं असेल. दिवसामध्ये 4 स्मार्ट वॉच तुमच्यासाठी असणार आहेत. कोण ठरणारा लकी विजेता आजच्या दिवसातील पहिला हे थोड्याच वेळात आपल्याला समजेल. तिथपर्यंत आपण जोडले जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून.
थोड्याच वेळामध्ये इथे आपण उद्घाटनाचा कार्यक्रमाकडे वळताना दिसू. ओमकार शेलार अतिथी मान्यवर जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांचं या ठिकाणी कडंगाच्या दिशेने आगमन झालंय. 2 तासांचा गजर. आज मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ होतोय. मी सर्व मान्यवरांचे श्री चंडिका मित्र मंडळ गणपतीपुळे मानेवाडी समस्त गणपतीपुळे ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो आपल्याला मान्यवर म्हणून लाभलेत जयगड पोलीस स्थानकाचे आपले सर्वेसर्वा श्री कुलदीपजी पाटील साहेब, त्याचबरोबर गणपतीपुळे गावातील ज्येष्ठ नागरिक श्री बाबाराम काका माने, श्री अरुण काका काळोखे, ग्रामपंचायत गणपतीपुळेचे श्री संजयजी माने, श्री जयवंतजी आगरे, उद्योजक श्री उमेशजी भणसारी, श्री कल्पेशजी सुर्वे, त्याचप्रमाणे जयगड पोलीस स्टेशनचे अंतर्गत गणपतीपुळे आउटपोस्टचे आमचे साळवी काका आपला हक्काचा माणूस, त्याचबरोबर चंडिका मंदिर ट्रस्टचे माजी अध्यक्ष संतोषजी गोताड, चंडिका मंदिर ट्रस्टचे मानकरी श्री किशोरजी गुरव, अप्पा काका माने, विजयजी केदार, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार वैभवजी पवार, उद्योजक परेशजी कुबडे, मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर जायचंय, दीपप्रज्वलन करायचंय, तदनंतर फीत कापून या स्पर्धेचं उद्घाटन करायचंय अशी सर्व मान्यवरांना विनंती करतो. अशोक काका माने आणि अशोक काका लक्ष्मणजी माने यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा शुभारंभ सोहळा अविनाशजी माने, विनंती करतो अविनाशजी माने आमचे सहकारी आणि मार्गदर्शक अविनाशजी माने यांनी माईक जवळ यायचे. अविनाशजी माने, मी विनंती करतो की दीपप्रज्वलन करून या संपूर्ण स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. अविनाशजी माने, धन्यवाद पाटील साहेब. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येईल श्री बाबाराम माने यांच्या हस्ते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जरा सर्वांनी जोरदार जय श्रीराम. धन्यवाद. मी विनंती करतो मान्यवरांना आणि बाबाराम काका माने यांना की त्यांनी पुष्पहार शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अर्पण करायचं आहे. जरा जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो व्यासपीठावरून त्यांनी खाली येऊन फीत कापून या स्पर्धेचं शुभारंभ करायचा आहे. ही स्पर्धा संपन्न होताना चंडिका मित्रमंडळ मानेवाडी खास करून संकेत गावणकर आणि चंडिका मित्रमंडळ मानेवाडी या सर्व सहकार्यांना आपण जरा जोरदार टाळ्या करून प्रोत्साहन देऊया. ही स्पर्धा श्री गणेशाच्या आणि चंडिका मातेच्या कृपा आशीर्वादाने निर्विघ्नपणे पार पडू दे अशी विनंती करतो. आणि या स्पर्धेचा शुभारंभ फीत कापून केला जातोय. मी विनंती करतो श्री अरुण काका काळोखे यांना की फीत कापून त्यांनी या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. गणपती बाप्पा. धन्यवाद. संकेतला विनंती करतो. मी विनंती करतो सन्माननीय या गावचे श्री गणपतीपुळा आउटपोस्टचे जयगड पोलीस स्थानकाचे सर्व सन्माननीय श्री कुलदीप पाटील साहेबांना श्रीफळ वाढवून त्यांनी या संपूर्ण स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. कुलदीपजी पाटील साहेब आणि सन्माननीय श्री बाबारामजी माने तुम्हाला दाखवतील. तदनंतर आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक श्री बाबाराम काका माने हे श्रीफळ वाढवतील. सर्व क्रिकेट प्रेमी रसिक प्रेक्षक यांचं मंडळाच्या वतीने मी खूप खूप आभारी आहे की आपण आपलं लक्षणीय अशी उपस्थिती दाखवलीत. त्याबद्दल चंडिका मित्रमंडळ मानेवाडी गणपतीपुळा आपलं शतशः आभारी आहे. बोला गणपती बाप्पा. चंडिका माते की. मी सन्माननीय श्री कुलदीपजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढवून या संपूर्ण स्पर्धेचा शुभारंभ करायचा. जरा जोरदार टाळ्या होऊन देत. बाबराम काका माने 5 तारे फोडले जातील. हे 6वं वर्ष आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडू दे अशी आपण प्रार्थना करूया. मी साळवी काकांना विनंती करतो की त्यांनी हे श्रीफळ फोडायचे. तदनंतर आमच्या सर्व उद्योजक मंडळींच्या वतीने परेशदादा कुबळे यांना विनंती करतो की त्यांनी हे श्रीफळ फोडायचे. आणि उमेशजी भणसारी यांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढवायचे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि संकेत गावणकर आणि त्याच्या सर्व सहकार्यांच्या मेहनतीने आज 6व्या पर्वामध्ये आपण प्रवेश करतोय. जरा संकेतसाठी आणि त्याच्या सर्व सहकार्यांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत. उमेशदा भणसारी मी बाकी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी नाणेफेकीसाठी आणि अनावरणासाठी चषकाचं
अनावरण होणार आहे त्या चषकाच्या अनावरणासाठी मैदानाच्या मध्यभागी यायचंय. सर्व सन्माननीय व्यासपीठाला विनंती करतो, सर्वांच्या वतीने आमचे मार्गदर्शक बाबाराम काका माने या ट्रॉफीचं अनावरण करतील. पाटील साहेब जरा या ट्रॉफीचा या ट्रॉफीसाठी आपण खेळणार आहोत, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या ट्रॉफीसाठी. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हायचंय. त्यापेक्षा जर का आपण थांबलात आणि आपल्या हाती नाणेफेक झाली तर आम्हाला नक्कीच भाग्य लाभेल. सर्वांना विनंती करतो की त्यांनी नाणेफेकीसाठी ग्राउंडचा ताबा घ्यायचा. दोन्ही पंचांना विनंती करतो, दोन्ही पंच दोन्ही संघांचे संघनायक आपला पूर्ण संघ घेऊन लाईन अप व्हायचंय. दोन्ही संघांना विनंती आहे, संघनायक आपला पूर्ण संघ घेऊन लाईन अप व्हायचंय. पहिला सामना GPL चा पर्व 6 पहिला सामना BBC भुतेवाडी विरुद्ध मंदिरा स्पोर्ट गणपतीपुळे. दोन्ही संघांना विनंती करतो की त्यांनी लाईन अप व्हायचंय, लाईन अप व्हायचंय. दोन्ही पंच, तिसरे पंच, सामनाधिकारी आणि सर्व बाउंड्री पंच यांना विनंती आहे की त्यांनी एकत्र यायचंय. मी सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो परेशजी कुबडे यांना की सर्वांच्या वतीने आपण 2 शब्द व्यक्त करावेत, जेणेकरून नंतर सामना आम्ही लगेच चालू करू. सर्व खेळाडू आणि त्यांचे प्रशिक्षक यांचं या गणपतीपुळे नगरीमध्ये हार्दिक स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हे 6वं पर्व हे अतिशय उत्साहात खेळलं जावं. खेळाडूंकडून अशीच खेळाडूती होत राहावी आणि असेच इथले खेळाडू घडू देत हीच गणपतीकडे प्रार्थना. आणि संकेतजी गावणकरांना खूप खूप धन्यवाद की अशा प्रकारचे इथे सामने आणि सगळी नगरी तयार करण्याचं श्रेय सगळं हे त्यांनाच जातं. धन्यवाद. धन्यवाद. ज्यांनी एक नाही दोन नाही तर अख्ख्या जयगड पोलीस स्टेशन अंतर्गत सर्व गावांना सुव्यवस्था कशी असावी याचा आदर्श घालून दिला ते आपल्या कुलदीप पाटील साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत. पाटील साहेब आमच्या मंडळासाठी 2 शब्द. नमस्कार. श्री चंडिका मित्र मंडळ गणपतीपुळे मानेवाडी आजचं 6वं पर्व आहे. अशाच 5 पर्व झालेले आहेत आणि त्या शांततेत आणि सुव्यवस्थेत झालेल्या आहेत. तसेच 6व्या पर्वाला मी शुभेच्छा देतो. बाप्पाच्या चरणी आशीर्वाद मागतो की शांततेत आणि सुव्यवस्थेत स्पर्धा पार पाडावी. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद. आता नाणेफेकीसाठी मी विनंती करतो दोन्ही संघांचे संघनायक, दोन्ही पंच आणि सामनाधिकारी संकेत गावणकर स्वतः यांनी समोर उभं राहायचे. दोन्ही पंच, दोन्ही कर्णधार विनंती करतो. नाणेफेक होते. सामना चालू होण्यासाठी नाणेफेक होते. प्रशांतजी भुते या सामन्याचे पंच आणि पंकजजी खेऊर ही नाणेफेक अरुण उर्फ भाई काळोखे यांच्या शुभ हस्ते होईल. हॅलो हॅलो हॅलो. ज्येष्ठ नागरिक पाहूया
नाणेफेक तर झाले आणि नाणेफेक जाते ती मंदिरा स्पोर्ट्स गणपतीपुळेच्या बाजूने. लगेच डिसिजन द्यायचा आहे. मी संघाच्या नायकाला समोर विनंती करतो, आपला डिसिजन कळवायचा आहे आणि आपली या सामन्याबद्दल काय स्ट्रॅटेजी असेल 2 शब्दात सांगायचे. या संघाचा संघनायक श्री योगेश भिडे. चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित भव्य गणपतीपुळे प्रीमियर क्रिकेट लीग स्पर्धा, या स्पर्धेचं आजचं 6वें वर्ष आणि या 6व्या वर्षात सुद्धा मी या खेळतोय. तसेच आत्ताचे हे दोन्ही संघ या पहिल्या सामन्यासाठी आता तयार झालेले आहेत. आमच्या समोरचा जो संघ आहे तो नक्कीच तुल्यबळ आहे. दोन्ही संघ सुद्धा लोकलचे असले तरी अतिशय दर्जेदार खेळ करूनच त्यांनी या स्पर्धेमध्ये आपलं स्थान निर्माण केलं आहे. तशीच माझी बाकीच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपल्या ज्या लोकल स्पर्धा होतात त्यामध्ये अष्टपैलू कामगिरी करून आपण या स्पर्धेमध्ये स्वतः खेळू शकता. त्याच पद्धतीनं अपोजिशन टीमला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद योगेश. मी मिथिलला विनंती करतो की त्यांनी 2 शब्द या ठिकाणी काय स्ट्रॅटेजी असेल या सामन्यासाठी डिसिजन द्यायचा आहे. हॅलो, दोन्ही संघांनी लक्षात घ्यायचंय, डिसिजन देण्या अगोदर 5 षटकांचा सामना असेल. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं षटक असेल. त्यानंतर दुसरं षटक येताना या 6व्या पर्वामध्ये नक्कीच आपण जात असताना नवीन नियम इथे येताना दिसेल. दुसरं षटक हे गोल्डन षटक असेल, म्हणजे ज्या धावा तुम्ही जमा करणार आहात त्या डबल बोनसमध्ये होताना दिसतील आणि जर का त्या षटकामध्ये विकेट गेली तर मात्र 5 धावा मायनस होताना दिसतील. हे लक्षात घ्यायचं आहे. आणि जे उर्वरित 3 षटकं असतील त्या 3 षटकांमध्ये एक आपण, कारण ह्या मैदानाचा विचार केला, कारण आपण या मैदानावरती खेळत असताना 2007 पासून आपण टुर्नामेंट खेळतोय, परंतु या मैदानाचं वैशिष्ट्य आहे गोलंदाजीसाठी हे मैदान पूरक आहे. त्यामुळे इथे आपण फलंदाजाला कुठेतरी उंचावरती नेण्याचा प्रयत्न केलाय. जे उर्वरित 3 षटकं असतील त्या षटकामध्ये एक फलंदाजाला षटक दिलं जाईल, ते त्याने पॉवर प्लेचं षटक म्हणून घोषित करायचंय. ते कोणतं असेल ते त्याने निर्णय घेतल्यानंतर सांगायचंय, बा आम्ही 3रं 4थं 5वं कोणतं षटक असेल ते सांगायचंय. हे नियम असतील, त्याप्रमाणे तुम्ही डिसिजन घ्या. धन्यवाद. यानंतर मंदिरा स्पोर्ट्स गणपतीपुळे संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी स्वीकारली आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. ही प्रथम फलंदाजी, पर्व 6वा आहे, प्रथम फलंदाजी करायची. तगडा संघ समोर आहे, नक्कीच काहीतरी व्यूहरचना असेल, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. BBC भुतवाडी संघाचा कर्णधार मिथिल केदार याच्याकडून. जास्तीत जास्त रन्स करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तेवढंच नंतर बॉलिंगवर पण आम्ही तुम्हाला कमीमध्ये रोखू, एवढंच बोलते. धन्यवाद. दोन्ही संघांना सर्व मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देऊया. आणि मी लास्ट बट नॉट लिस्ट बबन भुते यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचंय. प्रथमतः सर्व मान्यवरांनी सर्व खेळाडूंचे खूप खूप स्वागत. त्यानंतर या GPL पर्वासाठी आपण जी सगळ्यांनी आतुरतेने वाट पाहतो त्याचे सर्व संकेत गावणकर यांच्यासाठी जरा जोरात टाळू दे प्रेक्षकांमधून. खरोखरच आपल्याला सर्वांना पर्वणी असते ती ही या GPL गणपतीपुळे. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्हे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज GPL ची चर्चा आहे, ती निव्वळ संकेत गावणकरमुळे. खरोखरच खूप खूप शुभेच्छा संकेत तुला. असेच सामने भरवत राहा आणि मुलांना पुढे नेत राहा, ही आमच्या आई भगवती चरणी प्रार्थना आणि गणपती चरणी प्रार्थना. आणि लगेचच आपण सामन्याकडे वळूया. धन्यवाद. सर्व मान्यवरांना एक सांगू इच्छितो आणि ते अभिमानाने सांगतो, या स्पर्धेमध्ये राजापूर, संगमेश्वर, गुहागर, रत्नागिरी अशा तालुक्यातले खेळाडू खेळणार आहेत. आजही खेळतायत. ही कमाई आहे ती संकेतची. जरा संकेतसाठी जोरदार टाळ्या येऊन देत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन्ही संघांना शुभेच्छा. धन्यवाद. हॅलो, तब्बल रत्नागिरी जिल्हा नाहीये, दोन्ही संघांनी लाईनअप करायचंय. राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी थोडं मागे सरकायचंय. दोन्ही संघांनी थोडं मागे सरका. राष्ट्रगीत होईल. पूर्ण गोल लाईनअप करायचंय.
पूर्ण गोल लाईनअप करायचंय. दोन्ही संघांना विनंती आहे, हाफ राऊंड घ्या. पंकजजी ब्लॅकआउट लाईट घालवायची. परेड सावधान. भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की वंदे. धन्यवाद. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की त्यांनी ट्रॉफीच्या बाजूला येऊन थांबायचंय. अनावरण झालंय. दोन्ही संघांचे कर्णधार, दोन्ही संघांचे कर्णधार मिथिल आणि योगेश. हॅलो चेक, हॅलो चेक. प्लेयर डगआउट आहे तिथे, फक्त प्लेयरच बसतील याची आपण नोंद घ्या. धन्यवाद. 2 मिनिटं. धन्यवाद दोन्ही संघांच्या नायकांना धन्यवाद. थोड्याच वेळात पर्व 6 GPL चंडिका मित्र मंडळ मानेवाडी गणपतीपुळे आयोजित GPL पर्व 6चा रणसंग्राम चालू होतो. या ठिकाणी BBC भूतेवाडी विरुद्ध गणपतीपुळे संघामध्ये दोन्ही संघाला खूप खूप शुभेच्छा. नाणेफेक जिंकली ती गणपतीपुळे संघाने आणि फलंदाजीसाठी प्राचारण केलंय. मी दोन्ही समालोचक यांना विनंती करतो, अमोल कोलगे आणि जितू राजवाडकर आणि ओंकार शेलार यांनी माईक जवळ यायचंय. ओंकार शेलार, जितू राजवाडकर तिकडूनच करायचंय. धन्यवाद. धन्यवाद जितू, धन्यवाद. अमोल कोलगे, अमोल कुठे आहे? अमोलने इकडे यायला लागेल, तुला फिरतं राहायचंय. अमोल इकडे. धन्यवाद. आपण पाहतोय श्री चंडिकादेवी मित्रमंडळ मानेवाडी गणपतीपुळे आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग. नाणेफेक जिंकले आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. नक्कीच निनादसाठी काहीतरी चेतन आणि सूरज व्यूहरचना करतील असं दिसतंय या ठिकाणी. आणि दोन्ही संघ आपल्याला विनंती करेन, आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या. दोन्ही अतिरिक्त खेळाडू कॉइन बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. मंदिरा स्पोर्ट्स गणपतीपुळे आणि BBC भूतेवाडी दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे की आपला अतिरिक्त खेळाडू कॉइन बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. विजयजी केदार, कल्पेशजी सुरू यांना विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हायचंय व्यासपीठावरून. सर्व प्रेक्षक आणि अतिरिक्त खेळाडू यांनी
बाहेर यायचंय आणि मंडळाला सहकार्य करायचंय. विनाविवाद ही स्पर्धा पार पाडावी यासाठी सर्व खेळाडू व्यतिरिक्त जे कोण आतमध्ये असतील मैदानावर त्यांना विनंती करतो की त्यांनी ग्राउंडचा ताबा सोडून बाहेर यायचंय आणि मंडळाला सहकार्य करायचंय. धन्यवाद. धन्यवाद अमित दादा. विनंती असेल 4 गोलंदाज तुम्हाला फ्रेश वापरावे लागतील. 1 गोलंदाज 2 षटक हाताळू शकतो. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असणार आहे. दुसरं षटक हे गोल्डन षटक असणार आहे आणि उर्वरित 3 षटक शिल्लक राहणार आहे. त्यामध्ये तुम्ही एक बॅटिंग पॉवर प्ले घेऊ शकता. ही बॅट्समॅनसाठी दिलेली जाणारी चॉईस आपण पाहतोय. त्याचबरोबर या ठिकाणी मी मंडळाचे ज्यांनी मेहनत घेतली त्या संकेत गावणकर यांना विनंती करतो की त्यांनी माईक जवळ यायचंय. बाबाराम काका माने यांना विनंती करतो की त्यांनी कुलदीप पाटील साहेब यांचा या ठिकाणी गौरव करायचा आहे आणि स्वागत करायचंय. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन बाबाराव काका माने मी कुलदीप सरांना विनंती करतो, सर आपण आपला फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडून ग्रामस्थांकडून स्वीकार करावा. जरा जोरदार टाळ्या होऊ देत पाटील साहेबांसाठी आणि बाबाराव काकासाठी. धन्यवाद साहेब. 2 मिनिटं. रोहित पिंटू. दोन मिनिटं. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. मानस माने मी विनंती करतो सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचंय. मानस बाबराव काका माने पुष्पगुच्छ द्यायचंय. बाबराव काकांना द्यायचंय. मानस. त्याचबरोबर अरुण काका काळोखे, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. आर्यन माने, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. श्री अरुणजी काळोखे, बाबराव काका माने त्यांना सन्मानित करतील. आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं अरुण काकांचं, ज्यांच्या तालमीत आम्ही सगळे घडलो असं व्यक्तिमत्व. त्याचबरोबर साळवी साहेब, परेश दादा, आपण साळवी साहेबांना पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सन्मानित करायचंय. परेश दादा. मी पत्रकार वैभवजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचंय. पत्रकार वैभवजी पवार त्यांना सन्मानित करतील आमचे मित्र कल्पेश दादा सुर्वे. वैभवजी पवार. किशोरदादा गुरव, किशोरदादा गुरव. किशोरदादा गुरव यांना विनंती करतो. जयवंतजी आगरे यांनी सन्मानित करायचंय उमेशजी बनसारी यांना. जयवंतजी आगरे. अशोक काका माने विनंती करतो पुढे यायचंय. मी आदिनाथ आगरे यांना विनंती करतो. आदिनाथ आगरे की त्यांनी अशोक काका माने यांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करायचंय. दोन्ही अशोक काकांना अजून एक द्यायचंय. आणि आता अशोक काका माने तुम्हाला विनंती करतो. अशोक काका पुढे यायचंय. आनंद काका माने पुढे यायचंय. आनंद काका माने. पुन्हा एकदा मी विनंती करतो. आर्यन पुढे यायचंय तू.
अनंतकाका माने यांना सन्मानित करायचंय आर्यनने. आर्यन अनंतकाका माने यांचा सन्मान करायचा आहे. शाखा प्रमुख विजयजी केदार यांना सन्मानित करेल आर्यन माने. शाखा प्रमुख विजयजी केदार. सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानतो आणि या स्पर्धेला सुरुवात करूया अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद डीजे. दोन्ही संघांचे अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये पोहोचलेत. थोड्या स्पर्धेला आज सुरुवात केली जाणार आहे. महत्वाचा सामना आणि महत्वाच्या सामन्यामध्ये पहिला विजय श्री चंडिका देवी मानेवाडी आयोजित गणपती प्रीमियर लीग पर्व 6 आणि या 6व्या पर्वाची आजची पहिली रजनी आहे. आणि पहिल्या रजनीतील सामना क्रमांक 1 आपण पाहतोय मंदिरा स्पोर्ट आणि त्यांच्या विरोधात असेल BBC भूतेवाडी. टॉसचा बॉस सिलेक्ट द बॉल फर्स्ट म्हणजेच काय नाणेफेक जिंकल्यानंतर पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला गेला इथे निर्णय. काय रणनीती असेल, कोणते फटके इथे फलंदाज चॉईस करणार. मेघनाथ पालकर हे संघ मालक असतील मंदिरा स्पोर्ट संघाचे आणि ते दुसऱ्या साईडला BBC भूतेवाडी बबन भूते उर्फ सुशील बबन या नावाने जास्त करून ओळखलं जाते, त्यामुळे आपण बबन भूते यांना आपण ओळखूया. क्रीडांगणावर आपल्यावर मायक्रोफोन वरती जोडला जातोय पिंटूजी गावणकर. मायक्रोफोन वरती आपल्या बरोबर जोडला जातोय. हॅलो हॅलो. अमित दादा गणवटकर यांचा इथे गुलाबपुष्प देऊन सत्कार केला जातोय. आर्यनजी माने यांनी अमित दादा गणवटकर यांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करायचा आहे. आणि गिव्ह अवे या स्पर्धेमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा आपण प्रयत्न करतोय. प्रेक्षक वर्गांसाठी प्रेक्षक गॅलरीसाठी लागलेली ही फरबडी आपण पाहतोय. आणि जे प्रेक्षक आपल्याबरोबर लाईव्ह कमेंट आणि या स्पर्धेबाबत चर्चा करणार आहेत त्या सर्वांसाठी एक खास फरबडी, स्मार्ट वॉच आणि काहीतरी बंधन आहेत. मोफत दिला जाणार नाही तुम्हाला. आमच्या चॅनलला रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हला तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, फॉलो करणं गरजेचं आहे, लाईक सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. हे तुम्हाला बघितलं जाणार, त्याशिवाय तुम्हाला स्मार्ट वॉच दिलं जाणार नाहीये. सुवर्ण संधी आहे प्रेक्षक गॅलरीसाठी. हॅलो ओमकार. दोन्ही संघाच्या संघनायकांनी लक्ष द्यायचं इकडे. संघनायक संघ मालक. हॅलो पंच आपली जागा घ्यायची. हॅलो. चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे बानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग या लीगचं पर्व 6वं आणि 6वं पर्व चालू करत असताना या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहताना दिसतील आपल्याला पंकजी खेऊर, त्यानंतर प्रशांतजी भुते,